नशीब आहे आमचं, हे संसद रत्न ताई जे आहेत त्या लोकसभेमध्ये आहेत. चंद्रयान गेल्यानंतर पण असं का म्हणायला नाही मला कळत नाही की हे पण महाराष्ट्रातनं जायला होतं चंद्रावर म्हणून. हास्यास्पद अशा काही गोष्टी आहेत. सुरत डायमंड बोर्डचं कामाला सुरुवात कधी झाली? 2015 ला जर तिकडे सुरुवात झाली असेल तर तेव्हा हे लोक काही झोपले होते? त्यांना याची कल्पना नव्हती. बरं, ते प्लॅनिंग काय आहे, किती बिल्डिंगचं आहे, काय चाललंय, आजही कोणी सांगितलं नसेल. सुरत डायमंड पोर्ट मध्ये हे तरी माहिती आहे का की तिकडे रेस्टॉरंट 25 असावीत म्हणून त्याची पण अरेंजमेंट केलेली आहे. इन्फ्रास्ट्रक्चर ते काय देत आहेत? आणि त्याच्याही पेक्षा जाऊन एक स्टेप आपल्याला पुढे विचारेल की आय एफ एस सी हा स्टेटस आपण मुंबईने हा स्टेटस का गमवला आणि कधी गमवलाय? हा 2011 साली यूपीए गव्हर्नमेंटच्या काळामध्ये पंतप्रधान मनमोहन सिंग असताना हा गुजरातला देण्यात आला, पण हा महाराष्ट्रातल्या मुंबईला देण्यात आलेला नाही. आता आय एफ एस सी हा कोड, इंटरनॅशनल फायनान्स सर्व्हिसेस स्टेटस, हा त्यांना कसा मिळाला? त्यावेळी गुजरातचे मुख्यमंत्री कोण होते आणि आपल्याकडे मुख्यमंत्री कोण होते? इन्फ्रास्ट्रक्चर मुंबईला नसल्यामुळे हा गुजरातला देण्यात आला, तो मान्य करा. आणि हा दिल्यानंतर 2015 ला याची अनाउन्समेंट करण्यात आली की सुरत डायमंड बोर्ड बनणार आहे. आणि आता बनायला आलं, इनॉग्रेशनला आलं की काही लोकांना तातडीने कळतं की अरे तिकडे ही काय बेहरामपाडा जो जसा बनलाय मातोश्रीच्या समोर झोपडपट्टी असलेल्या बेहरामपाड्याला 3 मजल्याच्या जशा झोपड्या झाल्यानंतर कळलं तुम्हाला की समोर 3 मजल्याची इमारत चालली आहे. ओ, ह्या 15-15, 20-20 माळ्याच्या बिल्डिंग बांधल्या गेल्या इनॉग्रेशनला आल्यानंतर तुम्हाला कळतंय की इकडनं बिझनेस कुठे चाललाय तो. याच्याविषयी तुम्ही ब्लेम करू शकताय ते न कळण्यासारखी गोष्ट आहे. प्रत्येक बिझनेस बाहेर गेल्यानंतर बोलायचं. मागच्या वेळी मी हा स्टेटस आपल्या सर्वांच्या समोर मांडला होता की ज्या बिल्डिंगच्या ज्या इकडनं गेलेला बिझनेस असेल त्याच्यामध्ये वेदांत फॉस्कॉन असेल, बल्कहेड पार्क असेल, टाटा एअरबस असेल. 2020 सप्टेंबरमध्ये वेदांतच्या बाबतीत निर्णय घेण्यात आला, सरकार कोणाचं होतं. त्याच्यानंतर बल्कहेड पार्क कुठे कुठे जाणार होते, हिमाचल प्रदेश असेल, केंद्र सरकारने कोणाला दिली त्याची परवानगी, ती ऑक्टोबर 2020 मध्ये देण्यात आली. कुठचंही काही आलं की तातडीने हे सरकार कसं वाईट आहे आणि या सरकारच्या काळात गेलंय ही एकमेव भूमिका. ही हुशार अभ्यासू महाराष्ट्राचे पप्पू जी भूमिका आपली नेहमी मांडतात त्यांना ह्या तारखा किती वेळा द्यायच्या आणि ह्या तारखा दिल्यानंतर आपल्याला कळून येतंय की यांचं यांनी आवाज उचलला की समजायचं उद्घाटन कुठेतरी चांगलं होतंय. हे आता महाराष्ट्रातल्या जनतेला कळायला लागलेलं आहे आणि याच्यातलीच भूमिका. पण त्याही पेक्षा कधी कधी वाईट पण वाटतं की या संसदरत्न ताईंकडनं कितीतरी बिझनेस हे लोकांसमोर सांगू शकाल का? एक महाराष्ट्रातल्या जनतेला हे तर कळू दे, एअर इंडिया ही मुंबई बेस्ड असलेली कंपनी होती. एअर इंडियाचं मुख्यालय दिल्लीत हलवण्यात आलं किती वर्षापूर्वी, जरा लोकांसमोर येऊन सांगा. एअर इंडिया दिल्लीत हलवल्यानंतर एअर इंडियाची बाजूलाच आपल्या ज्या बिल्डिंग आहे तिच्यावर नजर ठेवून ती आपल्याला कशी मिळेल त्यासाठी प्रयत्न कोण करते सांगू शकाल का? याचा उलगडा व्हायला पाहिजे. मुंबईतले काही बिझनेस बाहेर जातात हे सांगण्यापुरतं नसेल, पण खरोखरच लोकांसमोर येणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर काही आपल्याकडे नवीन बिझनेस आणण्यासाठी जी प्रोजेक्ट करण्यात आली आहेत, सरकारने आपली भूमिका मांडली, त्याविषयी मात्र हे कोणी बोलायला आपल्याकडे तयार नाही आहेत. 1,37,000 करोडची गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये आणली, ती का आणली, कशासाठी आणली, ते कुठे केली जाते कधीतरी तुम्ही सांगाल की न सांगाल. आता नवीन येणाऱ्या उद्योगांच्या संदर्भातलं मी आताच सांगतो आपल्याला, त्याच्यावर तुम्हाला माहिती ते देणार नाहीत.
म्हणजे राज्य सरकारने महाराष्ट्रात नाशिक, जळगाव, सांगली, अकोला, हिंगोली, रत्नागिरी, रायगड, भिवंडी, पुणे या 9 ठिकाणी लॉजिस्टिक पार्क उभारण्याचा निर्णय घेतलाय. हजारो लोकांना तिकडे रोजगाराची निर्मिती होणार आहे. कधीतरी तुम्हाला सांगितलंय, कारण जेव्हा आपल्याकडे उद्घाटनाला कोण येणार आहे ते कळलं की त्याच्यावर आरोप प्रत्यारोप चालू झाले. महाराष्ट्रामध्ये असलेले असंख्य कंपन्या आणि महाराष्ट्रात ज्या कंपन्या चालू होत्या तो त्या जरी टिकवल्या असत्या ना तरी आज आपल्याला एवढे वाईट दिवस आले नसते. मी वारंवार याच्या बाबतीत सांगितलेलं आहे. मुंबईमध्ये असलेलं हॉटेल रिजन्सी बंद झालं, रोजगार गेला. हो, रोजगार देऊ नका. जे बंद झाले तिकडे युनियन उद्धव ठाकरे तुमचे आहेत. लार्सन अँड टुब्रो हेवी इंजिनिअरिंग होती, बंद झाली. युनियन तुमचं होतं. कंबाटा एव्हिएशन 2016 बंद झाली, युनियन तुमचं होतं. असे किती, महानंदा डेअरी मिनिस्टर कोण होते, अनिल परब होते. महानंदा डेअरीची परिस्थिती काय आहे? मागच्या वर्षी शिंदे साहेबांनी सांगितल्यानंतर त्यांचा पगार तरी मिळाले. ठाण्यातील सुपर मॅक्स कंपनी, सचिन अहिर, युनियन तुमचं आहे. 2000 कामगार बंद झालेली आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी, इवन एसटी कामगार सेना 5 महिने या आझाद मैदानला त्यांनी आंदोलनं केली. 5 महिने आंदोलन केल्यानंतर त्यांना निर्णय काय तुम्ही देऊ शकला? अनिल परब तेव्हा मिनिस्टर होते, मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आपण होता. आज एसटी कशी प्रॉफिटमध्ये येते? 75 वर्षाच्या वरील लोकांना फ्री प्रवास मिळतोय. महिलांसाठी 50% सूट देण्यात आली आहे. तरीही कर्मचाऱ्यांना सगळ्या गोष्टी मिळतात. मुंबई महानगरपालिकेचे 1,40,000 कर्मचाऱ्यांना 22,500 बोनस देण्यात आला. आंदोलन नव्हती. बीएसटी पण त्याच्यामध्ये असेल, शिक्षक असतील, सगळ्यांना सामावून घेतलं. कधीतरी लोकांना, या महाराष्ट्रातल्या जनतेला हे कळलेलं आहे की आपल्याला न्याय कोण देतंय आणि गुजरातला गेलंय म्हणून खोटं आरोप कोण करते. नवीन येणारे महाराष्ट्रातले बिझनेस हे कोणाचे आहेत, कसे आहेत हे सांगण्याची मला वाटतं आणखीन आपल्याला माहिती देण्याची गरज नाही. कारण वारंवार या गोष्टी आम्ही तुमच्या समोर मांडल्या. सातत्यानं ज्यावेळी उद्धव ठाकरे हे सरकारमध्ये होते त्या जास्तीत जास्त कंपन्या बंद होण्याचं पाप हे तुमचं आहे. उद्धव ठाकरे कधीतरी महाराष्ट्रातल्या जनतेला समोर सांगा. आणि संसद रत्नताई ट्रिपल इंजिन खोके सरकार म्हणून म्हणता, पण त्याचबरोबर एअर इंडियाचं मुख्यालय मुंबईतनं दिल्लीत कोणी नेलं हे सांगा, मग ते आपल्याला कळेल. कोविडच्या काळामध्ये एक फॅमिली बाहेर गावी जात होती, नाव सांगण्याची गरज नाही. मग त्या आयपीएस अधिकाऱ्याला दूर ठेवण्यात आलं. मग त्यांना बक्षीस म्हणून पुण्याचं आयुक्त करण्यात आलं. ती फॅमिली आणि त्यावेळी त्यांना बाहेर कोणी काढलं ते जरा सांगा. ललित पाटील ड्रग्ज माफियावर जी कारवाई करण्यात आली आपल्याच माध्यमातून मी बघितले की 2020 त्याने पडण्याचं नाटक केलं. याचा अर्थ कोणाच्या सरकारमध्ये असताना ड्रग्ज माफियाला पकडण्यात आलं, मग त्याची एन्क्वायरी का नाही झाली? येऊरच्या बंगल्यामध्ये ड्रग माफियांचा कोणतरी साथीदार नेऊन माल सोडायचा तो कोण होता? आपल्याबरोबरचे फोटो प्रदर्शित झालेले आहेत. काही गोष्टी लोकांना सांगा. अदानींच्या अंबानींच्या घराखाली जिलेटिनच्या कांड्या नेऊन ठेवल्यात, हा तुमचा प्रवक्ता होता हे सांगा. म्हणजे महाराष्ट्रात उद्योग येऊ नये या पद्धतीने कामकाज केलं गेलंय आणि म्हणून कुठेतरी उद्योजक यायला धसत नव्हते. आता ते शिंदे साहेब आल्यानंतर यायला लागलेत, नवीन उद्योग यायला लागलेत. असलेले उद्योग पण पुन्हा जे बंद झाले ते चालू करण्याचं चालू झालंय. जे उद्योग बंद झाले त्या कामगारांना त्यांची देणी मिळावे म्हणून चालू झालंय. पण या घटना मांडल्या जात नाहीत. फक्त त्याच्यामध्ये एकच आहे, सरकार आपलं गेलंय, आमच्याकडे कामधंदा राहिलेला नाही. जी टक्केवारी होती ती बंद झाली आहे. त्या एकाच सुडापोटी माध्यमांसमोर खोट्या बातम्या देण्याचं काम सातत्यानं हे युवराज आणि संसद रत्नताई करत आहे असा माझा स्पष्ट आरोप आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल गांधी दिल्लीला जात आहेत नक्कीच आहे.
की ज्या पद्धतीने कामकाज चालू आहे सुप्रीम कोर्टच्या गाईडलाईन्स प्रमाणे त्यांचं कामकाज चालू आहे, त्यांनी यावेळी स्पष्ट आपण भूमिका आपली अध्यक्ष या नात्याने मांडली आहे. माझ्यावर टीका टिप्पणी झाली म्हणून तुम्ही काही लवकरही निर्णय देणार नाही आणि माझ्यावर कोण जोर जबरदस्ती करूही शकत नाही. ह्या त्यांनी त्यांच्या कामाच्या निमित्ताने त्यांनी जे आपल्या सांगितलंय त्या पद्धतीने काम चालू आहे, निर्णय लवकरात लवकर येणार आहे आणि आम्हालाही वाटतंय की हा निर्णय लवकरात लवकर यावा. एकीकडे आपल्या दरम्यान राष्ट्रवादीच्या 8 आमदारांना नोटीस केलेल्या आहेत, संधी झाल्यानंतर केलेल्या आहेत, याकडे आपण कसं पाहणार? कामकाजाची पद्धत म्हणून जर तिन्ही राष्ट्रवादी भाजप आणि शिवसेना शिंदे साहेब या पद्धतीने सरकार एकत्रित चालतंय, नोटिसा ज्यांना जायची असेल तो त्यांचा कामकाजाचा भाग जो त्यांनी केलाय हा लॉफुली झालेला आहे, ते वेगळं काय बघायची गरज आहे. आणि स्वतःच फेस सेव्हिंगसाठी लोकांच्या समोर आपला चेहरा वाईट आहे, नेतृत्व वाईट आहे दाखवू नये म्हणून वेगवेगळ्या अशा 10 ते 12 तुम्हाला तरी फाईल करावे लागतात. त्या कशासाठी यायला तुम्ही करताय, त्यात काय मिळवणार आहात? तुमच्या 40 लोकांनी सभागृहामध्ये तुम्हाला स्पष्ट सांगितलं की आम्ही तुमचं नेतृत्व मानत नाही, आमचा तुमच्या नेतृत्वावर विश्वास नाही, या मुख्यमंत्र्यांच्या हाताखाली मंत्री म्हणून आम्हाला काम करायचं नाही म्हणून ते लोक निघून गेले. तुम्ही सभागृहामध्ये जाऊन आपली मेजॉरिटी सिद्ध करायला हवी होती तर आज हा कोर्टाचा प्रश्नच उद्भवला नसता. पण उद्धवजीना हे माहिती होतं की जर मी सभागृहात गेलो मुख्यमंत्री म्हणून तर नालायक ठरेनच, पण पक्षाचा प्रमुख या नात्यानं काही लोक समोरचे आमदार माझ्यावर आरोप करतील आणि माझ्याकडे ती उत्तरं नसतील म्हणून त्यांनी आपला चेहरा लपवून ते मागच्या दरवाज्याने निघून गेले. देवेंद्र फडणवीस असं म्हणतात की मुख्यमंत्री अप्पा विधान परिषदेवर 2 वेळा मुख्यमंत्री बनू असं ते का म्हणाले हा एक प्रश्न, आणि त्याला चालू धरून संजय राऊतांचं म्हणणं आहे की हा मुख्यमंत्री बनवण्यामध्ये इंटरेस्ट आहे, मराठा आंदोलनामध्ये आरक्षणामध्ये. फडणवीस साहेब असं का म्हणाले हा एक तांत्रिक भाग त्यांनी सांगितला. पृथ्वीराज चव्हाण साहेब जेव्हा मुख्यमंत्री झाले आपल्या सगळ्यांना याची कल्पना असेल, ते दोन्ही सभागृहाचे मेंबर नसताना पण मुख्यमंत्री झाले आणि नंतर त्यांना विधान परिषदेचं सदस्यत्व देऊन 6 महिन्याच्या आतमध्ये जे द्यावं लागतं ते देऊन त्याने गेलं. याचा अर्थ त्यांनी असं सांगितलंय की तुम्ही एकसारखे जे सांगता मुख्यमंत्री जाणार मुख्यमंत्री जाणार, जरी ते गेले तरी ते येऊ शकतात, हे त्यांचा मुद्दा आहे. पण सचिन सावंतांनी एक ट्विट केले आणि त्यावर त्यांनी म्हटले की आमचे 10 आमदार ज्यावेळेस विधानसभेमध्ये आमदार अबाकर बोलतो त्यावेळेस त्याला विधान परिषदेमध्ये सुद्धा त्याला पुन्हा संधी देता येत नाही, तो पूर्ण होतो. हे त्यांचं वैयक्तिक मत दिलंय, त्यांनी आपलं वैयक्तिक मत दिलंय, ते त्यांच्या वैयक्तिक मतानुसार सरकार तर चालणार नाहीये. कायद्यामध्ये आणि घटनेमध्ये ज्या कायद्याची तरतूद असेल त्याप्रमाणे वागलं जाईल. उद्धव ठाकरे यांनी एक पत्र जारी केलंय त्यामध्ये ते म्हणत आहेत की मृतदेहावरती आरक्षणाचा प्रयत्न होणार आहे का, लवकर निर्णय घ्या किंवा मग आम्हाला वेगळी भूमिका घ्यावी लागेल, ते सरकारला काही इशारा होणार. मला असं वाटतं उद्धव ठाकरेंनी आता बोलण्यापेक्षा जेव्हा मुख्यमंत्री होता की यापूर्वीच्या काळामध्ये सरकारमध्ये आपला सहभाग होता तेव्हा मराठा समाजाला तुम्ही विसरला होता का? आता अल्टिमेटम तुम्ही काय देताय? हे जे मोर्चा आणि तुम्ही सांगताय हे तुम्ही असताना झालं नाही, करू शकला नाहीत म्हणून त्यांना करावं लागतंय. मी तर म्हणेन प्रस्तावित मराठा समाज जे होते यापूर्वी सर्व लोक असं म्हणत होते की आम्ही साखर सम्राट आहोत, साखर सम्राटांनंतर रूपांतर झालं शिक्षण सम्राट, हे सगळे प्रस्तावित मराठाच होते. मग या मराठा समाजाला यापूर्वी झालेल्या सर्व मुख्यमंत्र्यांनी किंवा काही लोक असं सांगतात की मी 4 टर्मचा होतो 5 टर्मचा होतो 25 वर्ष होतो 30 वर्ष होतो, तरी मग हा समाज आर्थिक असा दुर्बळ का राहिला आणि त्याच्या दुर्बळतेचा फायदा कोण उचलत राहिला? आज जे आंदोलनं जी करावी लागतायत ह्या अगोदरच्या या नेत्यांचीच कर्म आहे, त्याच्यामुळे करावं लागतंय आणि यांना न्याय देण्याचं काम हे फक्त शिंदेसाहेब करणार, याबाबत कोणाच्या मनात दुमत असण्याचं कारण नाही. जहांगीर पाटलांची प्रकृती खालवल्याचं पात्र दिवसते, आज संध्याकाळपर्यंत निरोप द्या अशी त्यांनी सूचना केली सरकारला, किती गंभीर त्याने घेत आहे. आणि त्याला आम्हाला दुसरा प्रश्न आहे की त्यांची मुलगी अशी म्हणते की त्यांच्या जीवाला जर धोका झाला तर गंभीर परिणाम भोगावा लागतो. एक गोष्ट आहे, जारंगे पाटील यांनी
एका सामान्य कुटुंबातनं आलेली व्यक्ती मराठा समाजासाठी आणि एका ध्येयाने एका उद्देशाने जे समोर आले आपला प्राण पणाला लावून लढत आहेत ही खरोखर एक मोठी गोष्ट आहे. यापूर्वी मोठमोठे प्रस्तावित नेतेही काही करू शकले नाहीत, ते जारंगे पाटील करायला जात आहेत, ही पण एक मोठी गोष्ट आहे. त्यांचा उद्देश चांगला आहे, फक्त त्यांनी जो मार्ग निवडला आहे तो मार्ग मी असं म्हणेन की आपला प्राण पणाला लावून कुठच्याही परिस्थितीत एक दिवसात दोन दिवसात न करता सरकार आपले सगळे प्रयत्न चालू आहे. सोमवारी पण त्या कमिटीची बैठक आहे तातडीने, फक्त नावापुरतंच त्यांना आरक्षण मिळालं आणि नंतर ते कोर्टात टिकलं नाही तर चालेल का? म्हणून यावेळी शिंदे साहेबांनी, मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी जे वाक्य उच्चारलं ते मुद्दाम सांगतोय, टिकणारं आरक्षण मी तुम्हाला देणार आहे. हे कोणी करू शकले नाही, हे देण्याचं ध्येय धारिष्ट यांनी दाखवलं. शिंदे साहेबांचं त्या दिवशी दसरा मेळाव्यामधलं एक वाक्य ते होतं, ते अपील करण्यासारखं होतं. माझ्या रक्तामधील एक थेंब असेपर्यंत पण मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी मी माझ्या रक्ताचा प्रत्येक थेंब त्याच्यामध्ये वापरलो. काय पाहिजे याच्यापेक्षा? समाजासाठी स्वतः मराठा तर ते आहेतच, पण त्याचबरोबर मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी ते पण त्यांचा सर्वतो प्रयत्न चालू आहे. मराठा लोकांना आरक्षण मिळण्यासाठी आहे, पण त्याही पलीकडे जाऊन मी एक सांगेन, जे शिक्षण सम्राट झालेत, जे शिक्षण सम्राट झालेत त्यांची शाळा, त्यांची कॉलेजेसची संख्या बघा. ज्या मुलांना आर्थिकदृष्ट्या मराठा समाजाची दुर्बल आहेत, माझा साधा प्रश्न आहे, आणि संस्था तुमच्या आहेत, त्या संस्थांमध्ये काहींची इंटरनॅशनल स्कूल आहेत, त्या संस्थांमध्ये मराठा समाजाच्या आर्थिक दुर्बल घटकाच्या मुलांना 20% मोफत शिक्षण देणार का? कारण तुम्ही याच मराठ्यांच्या जीवावर स्वतःच्या संस्था उभ्या केल्या, सरकारी जमिनी वापरल्यात, इंटरनॅशनल स्कूल्स टाकलेत, कोणाची 100 आहेत, कोणाची 50 आहेत, म्हणजे कॉम्पिटिशन त्यांच्यामध्ये अशा स्पर्धा लागल्यात की कोणाची जास्त स्कूल आणि कॉलेजेस आहेत. मग हे लोक मराठा समाजाच्या आर्थिक दुर्बल घटक असलेल्या त्या मुलांना 20% जागा मोफत देणार का यापुढे? आणि सांगा उद्या, कारण आरक्षणावरून आता जो लढा आहे तो अधिक गावात तीव्र होतो. काही पुढाऱ्यांना नेत्यांना गावबंदी केलेला आहे, दोन तीन नेत्यांना गावबंदी केली अशाही घटना घडलेल्या आहेत. आणि जर का याच्यावरती निर्णय नाही झाला तर उग्र लढा होईल आणि सरकारला लवकरात लवकर निर्णय घ्यावा लागेल असा प्रत्येक गावकऱ्याचा ग्रामपंचायतीमध्ये ठराव. ठराव ग्रामपंचायत लेवलला होईल, पंचायत समिती लेवलला होईल, जिल्हा परिषदेला होईल, पण सरकार कायद्याच्या चौकटीच्या बाहेर तर जाऊन खेळ करून निर्णय घेऊ शकणार नाही. सरकार जो निर्णय घेईल हा फक्त खुश करण्यासाठी यावेळी करण्यात आला असं होणार नाही. विधान परिषद विधानसभेमध्ये दोन्ही सभागृहांनी एकमताने हा निर्णय पाठवला होता. हा निर्णय कुठे होणार आहे याचाही आपल्याला माहिती आहे. राजस्थानला हा लढा लढण्यात आला, त्याच्यानंतर काय झालं आपण बघितलेलं आहे. केंद्र सरकारकडनं घेण्यासाठी किंवा सुप्रीम कोर्टाकडनं ह्याचा आपल्याला 50% वरचा पण मिळण्यासाठी जो लढा द्यायचा आहे तो सरकार देते, फक्त सरकार आपल्या समोर येऊन घोषणा करत नाही आहे. कारण वारंवार काही लोकांनी यांना घोषणा करून मराठा समाजाला आरक्षण देणार देणार असा करून फक्त वेळ काढलेला आहे. यावेळी खोट्या घोषणा नाही तर त्यांना द्यायचं आहे आणि ते देण्याचं काम शिंदे साहेब नक्की करतील याची खात्री आहे. तुम्ही असं म्हणताय की सरकार निश्चित रामेश्वरम असं आहे की जरंग पाटील स्वतः म्हणाले ती चर्चेची जागा तुम्ही खुली केली आहे सरकारने आहो, नाही तर मग पुढच्या वेळेला काय होईल हे सांगता येत नाही, त्यांच्या कांद्याने बसतात का, अशा प्रकारचाही इशारा दिला आहे. सरकार का पुढे जातो? तुम्ही तोडगा काढणार? तोडगा काढताना ज्या समितीत आता उद्या त्याची समितीची बैठक आहे, त्या समितीच्या बैठकीत निर्णय तर येऊ द्या. तुमचा एक कोणी प्रतिनिधी जाऊन त्यांना तोपर्यंत थांबवण्याचा प्रयत्न करू शकतो, उद्या काही गोष्ट नाही तुम्हाला. आणि असं जर काही झालं तर राज्यामध्ये मंत्री महोदय कधी जायला तयार आहेत? कालही मी आपल्या वेगवेगळ्या माध्यमातून बघितलं, काही ठिकाणी मंत्र्यांच्या गाड्या अडवण्यात आल्या. आता एकीकडे काही लोक सांगतात गाड्या अडवायच्या, एकीकडे एकीकडे हे सांगितलं जात आहे, म्हणजे राज्यामध्ये एखादा इशू किंवा एखादा विषय घेऊन त्याला वेगवेगळी वळणं देण्याचा प्रयत्न करण्यात अर्थ नाही आहे. आणि सरकारचा निर्णय हा एका व्यक्तीचा नसतो, सरकारचा निर्णय हा प्रशासकीय अधिकारी असतील, शासन असेल, राजकीय इच्छाशक्ती असेल, यांचा मिळून तो निर्णय होणार आहे. आणि हा निर्णय घेताना मुख्यमंत्री त्याचं नेतृत्व करत आहेत, शिंदे साहेब स्वतःही मराठा आहेत,
मला वाटतं शिंदे साहेबांच्या वडिलांनी पण मराठ्यांच्या या आरक्षणामध्ये भाग घेतलेला होता, हे त्यांनी सांगितलेलं आहे. या सगळ्या घटना पाहता पुष्कळ वर्षानंतर का असेना मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न हा ज्या व्यक्तीच्या हातामध्ये आहे ती व्यक्ती म्हणजे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब हेच सोडवतील याबाबत विचार करण्याची गरज. प्रश्न असा आहे की त्यांच्या आता 5 वाढदिवस त्याचं पाणीही घेत नाही, मेडिसिन तर माझं पाणीही घेत नाही. तांत्रिक काम म्हणून एखादा पंचायत प्रतिनिधी जाऊन घेणार कोणा अडवू नका, जाऊन ते थोडस पाणी वगैरे पाजले किंवा आणखी काही त्याच्या जीवावर धोका निर्माण होतो. यापूर्वीही मुख्यमंत्री महोदयांनी कालही सांगताना स्पष्ट शब्दात सांगितलं होतं की जारंगे यांनी आपलं हे उपोषण सोडावं, पाणी प्यावं, तुम्हाला आरक्षण देण्याची जबाबदारी शासनाने घेतलेली आहे. सांगण्याचं काम हे मुख्यमंत्री स्वतः पण करतात. आपण तर म्हणता कोणाला तरी पाठवा, कोणातरी न पाठवता काल त्यांनी कोल्हापूरमधनं याचं आवाहन केलंय की तुम्ही याचं पाणी पिणं किंवा तुम्ही तब्येतीची काळजी घ्या, तुमची गरज आहे. यापूर्वी झालेले एक दोनचे आत्महत्या त्याबाबत पण ते म्हणाले आत्महत्या करून प्रश्न सुटणार नाही, आत्महत्या आपल्याला आरक्षण मिळाल्यानंतर ते आरक्षण आपल्या मुलांना मिळावं आणि त्याचा आनंद मिळावं यासाठी जिवंत राहणं गरजेचं आहे. दुसरीकडे काल आदित्य ठाकरेंनी आपल्या सरकारवरती गंभीर आरोप केलेले आहेत. मुंबईतले राज्य रस्ते 8000 कोटीचे जाहीर केलेले आहेत.